अनिता स्वामीच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी गजानन महाराजाच्या मठात आलेले आहे। तरी हा मठ पहा, खूप सुंदर आहे। ही मठ खूपच सुंदर आहे। या मठाची खूप महत्त्व आहे। ही सर्व भाविक मंडळी आज इथे येते आहे आणि सर्व सोयी आहेत ह्या मठामध्ये। खूप मठ ही स्वच्छ आहे। ही मठ खूप स्वच्छ आहे। पहा हा मठ कसा सुंदर आहे, किती सुंदर आहे ही मठ बघा। इथे सर्व नित्यनेमाने हरिपाठ जळतो, इथे नित्यनेमाने आरती असते। ही मठाचे खूप महत्त्व आहे। ही मठ पहा खूप सुंदर आहे। खूपच आज मी पंढरपूरमध्ये आलेले आहे आणि ह्या मठाचा थोडासा प्रयत्न करते। परिसर तुम्हाला मठाचा मी दाखवत आहे आणि ही म्हणून तुम्हाला परिसर दाखवते। ही मंदिर आहे, ही मठाचे मंदिर आहे। ही मठ पूर्ण असा बघा दाखवत आहे। आता ही पूर्ण मेन द्वार आहे। इथे गजानन महाराजांची मूर्ती ही इथे समोर आहे। हे असा पूर्ण मठ आहे दाखवत आहे। ही पूर्ण हे असेच मंदिर आहे। खूप बघा सुंदर आहे। ही मठ खूप बघण्यासारखं आहे आणि खूपच सुंदर आहे। या मठाची माहिती पहा, ही मी तुम्हाला फिरून चौकडे अशी मठ ही दाखवत आहे। ही मठ पहा तुम्ही, खूप सुंदर आहे। सर्व भक्तांसाठी इथं राहण्याची खूप व्यवस्था केली जाते, खूप सोय आहे। आणि ह्या मठामध्ये नित्यनेमानं 35 रुपये प्रमाणे जेवणाचं ताट मिळतं आणि जेवणाला भक्त मंडळीला, वारकरी मंडळीची खूप सोय आहे। जेवणाची सोय होत आहे आणि खूप सुंदर आहे ही मठ। ही तुम्ही बघा, ही मठ मी असं पूर्ण तुम्हाला दाखवत आहे। ह्या मठाची पूर्ण माहिती ही दाखवत आहे। ही बघा इकडे असे, इकडं आता ही पूर्ण ही परिसर आहे। ही स्वच्छता ही अशी रम्य ठिकाण आहे। ही अशी झाडी वगैरे, ही झाडी ही अशी आहे, बसायला उठायला खूप भक्तांसाठी आहे इथं। आणि ही छोटंसे इथे हे छोटंसं गणपतीचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे। हे छोटंसं मंदिर आहे। या मंदिरामध्ये पहा छोटीशी मूर्ती आहे, ही मी आपल्याला दाखवत आहे। आणि ही खूप परिसर ही छान आहे। इथे खूप दर्शनासाठी खूप लोक येतात आणि खूप दर्शनासाठी ही भाविक मंडळी येत राहतात। आणि ही सर्व इकडची माहिती तुम्हाला मी देत आहे। ही आज ही मठामधली माहिती द्यायला लागली। ही मठाची गजानन महाराजाच्या मठाची खूप महती आहे, खूप महत्त्व आहे। गजानन महाराजाचा मठ खूप सुंदर आहे, खूप पाहण्यासारखं आहे, खूप बघण्यासारखं आहे। ही मठ तुम्ही आवर्जून येऊन पहा, नाही तर मी कुणाला आपल्याला पाहणं येत नाही म्हणून मी आज आपल्याला यूट्यूब चॅनलद्वारे हा मठ आपल्याला दाखवत आहे। ही आपण सुंदर ही मठ आपल्याला दाखवत आहे। ही मठ पहा, ही किती सुंदर आहे। ही सर्व इकडे असं, इकडे रामाचे मंदिर आहे, ही इकडं असं यासारखं आहे। ही खूप आहे बघा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। नमस्कार।